जय देव जय देव जय बाळु मामा तुझ कैवल्य धामा जय देव जय देव धनगर अवतरले उत्थ अकुळ गावाला बालपणी त्यांनी चमत्कार से दर्शन भोजन थाळीला मेंढ्या राखीते उन्हा तान्हात मुक्या प्राण्यांवर अपार प्रीत नीतीने बागावे कमी नाही होत उन्मत्ताला मामा शासन करीत जय जैदे। देव जय देव गोसावी रूपात देवदूत आले मामांचे त्यांनी सत्व पाहिले अवघड विहिरीसे पाणी पाजता आशीर्वाद देवी प्रसन्न होता जय देव जयती दिन दे। दुबळांना मामा मामा रक्षिती नी पुत्री काला संतान देती कण्या रोग्याला औषधी होती ढंडाऱ्याचा पृथ्वी तलावर मामी सत्ता देती वचन आपुल्या भक्ता आदौ